नमस्कार मैत्रिणींनो, मी सविता भोसले. तथास्तु किचन चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. जेवणाची लज्जत लोणचे वाढविते. सर्व ऋतूमध्ये आपल्या शरीराला आरोग्यवर्धक, अमृतमय आणि बहुगुणी असा आवळा. हे आवळ्याचं लोणचं कसं बनवायचं ते आज आपण पाहणार आहोत. सर्वप्रथम त्यासाठी लागणारं साहित्य आपण पाहूया. हे 12 आवळे मी स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेले आहेत. 1.5 कप तेल, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा मीठ, 1 चमचा हळद, चिमूटभर हिंग, 2 चमचे मोहरी, 2 चमचे जिरे आणि अर्धा चमचा मिठा. यानंतर धुवून आणि पुसून घेतलेले आवळे आपण मोदकाच्या चाळणीमध्ये घालून त्याला आपण वाफ देऊन घेणार आहोत. ही मी वाफ ऑलरेडी यांना देऊन घेतलेली आहे. हे वाफवलेले जे आवळे आहेत त्यांना आपण टूथपिकने छिद्र पाडूयात. हे सर्व आवळ्यांना छिद्र आपण यासाठी पाडून घेत आहोत जेणेकरून हा जो मसाला आहे हा मसाला आवळ्यामध्ये व्यवस्थित पद्धतीने मुरेल. आवळ्याचा मसाला आपण या ठिकाणी तयार करून घेतलेला आहे आणि हा तयार करत असताना आपण फ्राईंग पॅन मंद आचेच्या गॅसवर ठेवून जिरे आणि मोहरे परतून घेतलेले आहेत आणि शेवटी त्याच्यामध्ये मेथीचे दाणे टाकलेले आहेत. हे जिरे, मोहरे आणि मेथीचे दाणे आपण मिक्सर मधनं रवाळ अशी त्याची पूड तयार केलेली आहे. आता हा आवळ्याचा मसाला, हळद, मीठ, लाल तिखट आणि हिंग याचे आपण एकत्र मिश्रण आपण तयार करत आहोत. हा मसाला, हळद पूड, मीठ, लाल तिखट आणि हिंगपूड याचं मिश्रण आपण तयार करून घेत आहोत. याच्यामध्ये आपण कढवून घेतलेलं आणि थंड केलेलं तेल हे मिश्रण भिजेल एवढे याच्यामध्ये घालणार आहोत. हे मिश्रण आपण व्यवस्थित पद्धतीनं मिक्स करून घेऊन एकजीव बनवत आहोत. यामध्ये जे वाफवून आणि छिद्र पाडून घेतलेले आवळे आपण याच्यामध्ये हा मसाला आणि हे आवळे आपण व्यवस्थित पद्धतीने एकत्र करून घेतलेले आहेत. अतिशय चांगला असा कलर याला आलेला आहे. हे सर्व मिश्रण आपण एका काचेच्या कंटेनरमध्ये भरून ठेवत आहोत. हे आवळ्याचे चटकदार आणि स्वादिष्ट लोणचे तयार झालेले आहे. आवळ्याच्या लोणच्याची रेसिपी जर आपल्याला आवडली असेल तर आपण तथास्तु चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.